खूप विषय आहे. आम्ही लहानपणापासून तुम्हाला बघतोय. वडे खायला घातल्याबद्दल असं म्हणणं थोडंसं असं पास्ट टेन्समध्ये गेल्यासारखं वाटतं. मी अजूनही त्यांचे वडे खायला आठवड्यातून किमान दोनदा येतो आणि कुठल्याही वेळेला येतो. सोडू इच्छित आली म्हणजे मी माझ्या टाईपची विद्यार्थिनी, माझे मिस्टर तिकडे ज्यूस आहे विद्यार्थी, पण जेव्हा केव्हा मी पार्लरवर राहतो ते मी खाते म्हणून माझ्यावर खाऊन कोण आता तो माझ्याशी जास्त तो बाबूचे वडे खातो. कधी आला की तो म्हणतो वडा खायचा आहे, मी म्हणते अरे नको रे वजन वाढतं, पण तो हे वडा म्हणजे आतापर्यंत टेस्ट की टेस्ट ह्यासाठी किती वर्ष झाली असतील आता साधारण 55 मगाशी सहस्रबुद्धे सरांच्या आठवणी सांगितल्या आणि आमच्या वर्गाची एक आठवण आहे. आम्ही भरपूर क्रिकेट खेळायचो. 15 मिनिटाचे जे रिसेस असायचे त्यामध्ये आम्ही बरेच वेळा हिटिंग खेळायचो आणि अशा एकदा हिटिंग करताना मला हळूहळू कुणी बॉल दिला आणि जोरात मारला आणि तो फायनल येऊन सरांच्या केबीची पास होते. अचानक सगळे टेन्शनमध्ये आले की आता वरती जायला पाहिजे, कुठेतरी त्यांना फेस करायला पाहिजे. सगळे तरुण आम्ही पहिल्या फुलावरती गेलो आणि मला आत्मा जायला लागलं. सर काहीतरी कामात होते आणि त्यांनी मला विचारलं की काय झालं, सर बॉल आणि कास पडले, कास पडल्यावरती काय कोणाला काही लागलंच नाही ना. आणि त्यांनी तो उद्या येऊन तुम्ही कास भरून घ्या. दुसऱ्या दिवशी आम्ही कास भरून दिली. तर माझ्या 6 वर्षाच्या शाळेच्या वास्तव्यामध्ये किंवा जेव्हा मी शिकलो सरांची फक्त मी एकदाच बोललो ते या कास पडली म्हणून. दुसरा अनुभव म्हणजे दुसरा इंटरॅक्शन वाटवेबाईंबरोबर येतो झालेलं. आम्ही प्री क्लासमध्ये व्हॉलीबॉलचं प्रॅक्टिस करत होतो आणि संपता संपता नंतर आमचे प्रात्यपणा सुरू झाला आणि बॉल खूप उंचावरती मारायचा. असं सुर्वे नावाचा एक मंच वर्गात मुलगा होता आणि 3 का 4 फ्लोरपर्यंत त्याचा बॉल गेला आणि नेमका एक प्रज्ञ गद्रे मला वाटतं एक मुलगी होती 8 मध्ये तिच्या डोक्यामध्ये बॉल आणि ती चक्कर येऊन पडली वगैरे आणि त्या मुलीने मला वाटतं चुकली एखाद्या वेळेस केली नसेल. पण शिपायांनी बघितलं, आपले शिपाई सगळे मास्टर होते सगळ्या आम्हाला सगळ्यांना गॅदर करून त्यांनी फ्लोरवरती आणलं. बाकी काही आमच्याशी बोलायला लागलं आणि आम्ही काही काही म्हणजे ऐकत होतो किंवा एक्सप्लेन करत होतो का वगैरे आणि सुर्वे बरोबर वाटवेबाईंच्या उजव्यात आला आणि त्यांनी काहीतरी सांगितलं असं आम्ही काम करतो आणि बाईने तर असे मस्त कानपडत वाजत आणि तो खंड आवाज झाला म्हणजे तो अजूनही आवाज माझ्या कानात आहे. तर आमचं मला वाटतं वर्गाचं वाटवेगळं आणि सहस्रबुद्धे सर हे मला वाटतं 6 वर्षातलं हे दोनच इंटरॅक्शन. घाबरायचे ना वर्गात यायला घाबरायचे. थँक्यू. एखाद्या शिपायाचं नाव सदा अजून किती नाव येतात मग आता बघू मॅक्झिमम नाव किती येत आहेत. एखादा नको आता मला वाटलेलं एखादं तरी आठवते की परब लोंढे ज्यांची मुलगी आपल्या बॅचला होती जानसकर. कोण बोललं 10-5 वाला बोललो कोणी? संगीता जानसकर आमच्या वर्गात होती 10-5 मध्ये आणि तिचे बाबा होते देऊ जानसकर. आता नाही आहेत ते शाळेत असतानाच मला वाटतं. मंगेश जेवायला 10 मिनिटं चालतील ना नाही तू आता उभा आहे भीती वाटते. आठवण सांगतो आता कर्मधर्म सहयोगाने म्हणा देवाच्या कृपेने म्हणा थोडा तबला पहिल्यापासून शिकायला जायचो आणि थोडासा वाजवता यायचा शाळेत असताना सुद्धा. त्यामुळे तबला वाजवणं त्याच्यापेक्षा कुठलंही पर्कशन इन्स्ट्रुमेंट वाजवणं म्हणजे आपलं समजा वार्षिकोत्सवाला आपण कोणाला तरी बोलवायचो मोठ्या व्यक्तीला तेव्हा एक लेझिम असायचं त्याच्यासाठी वाजवायचो. नंतर ढोंब्या नाटक होतं मंदार देशपांडे सतीश जोशी असे अनेक मोठी मोठी दिवस प्रॅक्टिस करायला लागायची. नंतर मध्ये आपले सर्व कवायत असायची मध्ये आता कोणीतरी आठवण काढली त्याला वाजवायचं. असे अनेक गोष्टीला मला बोलवायचे. अजून अक्षय पंडित होता अजूनही सिनियर बॅचचे 2 जण होते. पण एकदा फार गंमत झाली. काय झालं आपल्या शाळेमध्ये कॉम्पिटिशन घेतली होती डान्सची. प्रत्येक वर्गाचं डान्स पहिल्यांदा म्हणजे एलिमिनेशन होतं की 1, 2, 3, 4 ज्याच्यामध्ये चांगला असेल तर ते एलिमिनेशन झाल्यानंतर ते काहीतरी 3 शेवटचे होते तेव्हा असं ठरलं की वार्षिकोत्सवात करायचं.
तसं वार्षिकोत्सवामध्ये मी ऑलरेडी 2-3 ठिकाणी वाजवत होतो, त्याच्यानंतर डान्समध्ये सुद्धा वाजवत होतो. आणि होतं काय की एक 6-7-8 प्रोग्राम होते त्याला मी वाजवत होतो कंटिन्युअस, 3-4 वेळा जायचो यायचो. तिकडे बाहेर मला वाटतं महामरेबाई, केडीबाई अशा कोणतरी होत्या ज्या कुपन्स द्यायच्या, की प्रत्येक प्रोग्राम झाल्यानंतर वडा आणि सामोसा कुपन. आता झालं असं की मी 2-3 वेळा गेलो तेव्हा परत बाहेर आलो त्यांच्याकडनं कुपन घेतलं. आता माझ्या बरोबर आमचे परमप्रिय संदीप मुकुंद वगैरे असायचे सामोसे घ्यायला रेडी. 2-3 झाले त्याच्यानंतर परत आलो, 4 झाले 5 झाले त्याच्यानंतर त्या केणीबाईचा मामरेबाईचं काय झालं माहिती, त्या म्हणाल्या की आता तुला मिळणार नाही. मी म्हटलं मी प्रोग्राम मध्ये आहे का नाही मिळणार, मी तर प्रत्येक प्रोग्रामला तुमच्या समोर वाजवतोय, मला पाहिजे. तर त्याच्यानंतर विशेष सांगायचं म्हणजे मला वाटतं हे काहीतरी 10वीच्या आसपासचे असावं, तर परांजपे आमच्या क्लास टीचर होत्या, त्यांनी स्वतः इंटरव्ह्यून होऊन मुद्दाम त्यांनी सांगून घ्या श्रीराम तू पहिलीपासून तू इथे तबला वाजवतो आणि अनेक नाटकांना वाजवतो, तर त्याला तुम्ही प्रत्येक प्रोग्रामला त्या सांगितलं हे मी कधी विसरणार नाही. एक विशेष बाहेर त्यामुळे आमचे मित्रवर सर्वजण आम्ही खूप वडे खाऊ शकलो. नववीतली होते गोष्ट आहे, संस्कृतचा वर्ग होता आणि संस्कृतची ग्रुपला रूप दिली होती आणि एक एक करून प्रत्येकाने एक रूप पाहतायचं, तर जनरली बाई मुलींकडनं सुरू करायचं आणि आज दिवशी मी रूप केली नव्हती, पण माझ्या कॅल्क्युलेशनप्रमाणे माझ्या पुढे 2-3 बाई त्याच रूप संपली असते, तर बाईने उलटीकडनं सुरू केली आणि मग माझी टर्न आली, तर माझ्या बाजूला माझ्या गिरीश सावळे बसायचे, तर मी त्याची वय घेतली आणि माझे रूप वाचलं. बाई म्हणले पुढचं वाच, मी पुढचंही वाचलं. बाई म्हणल्या सगळी वाच, मी सगळी वाचली. बाई म्हणल्या वही घेऊन घे, मी त्याची वही घेऊन गेलो आणि बाईला दाखवली. माझ्या निर्णयाच्या मला म्हणून बाई एवढ्या थंड झाल्या की तरी जात होता. थँक्यू. 10-8 मंदार बोलणार आहे पण नंतर परीक्षा घेतली यांची बुद्धिमत्तेची, आता थोडं वय वाढत चाललंय तर आपल्याला वाटतं की अजून लहान व्हावं म्हणूनच म्हणते ना वाढलेलं आहे प्रत्यक्ष पण कुणालाच नकोय, म्हणून एक छोटासा गेम लहान पण देगा देवा काहीतरी किडीश एक एक प्रश्न विचारणार आहे कोणाकडे काही असेल त्याच्यातली गोष्ट जरा इकडे तिकडे बघावं म्हणजे उत्तर सापडते नाही, स्वतःकडेच बघावं, स्वतःकडेच बघावं, जो स्वतःकडे बघून इकडे येणार आहे त्याला प्राईज मिळणार आणि प्राईजही काही फार मोठं नाही आहे, आपल्यासाठी फार लहान आहे प्राईज साठी ना, हा पण मोठ्यांसाठी झालं ना रे, त्या गेमचं नावच लहानपण आहे. पाटी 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 आता तिकडे असलेल्या मुलांमध्ये ज्याचे केस सर्वात लांब आहे मला वाटत नाही की अजून कोणी याच्यापेक्षा लांबून आलेलं आहे. ज्यांना प्राईस पाहिजे पुढच्या केस वाढवल्या. 10-9 आले, 10-9 आठवण. 10-9 मंगेश खांडेकर अँड अजित पंडित. मंगेशनी तर सांगायचं नाही आणि अजितनी नंतर सांगायचंच आहे. आज मला तुला एक गोष्ट सांगावीशी लागते श्रीरंग. आज माणूस येतोय ना, तू इकडे ये रे, इकडे ए, तू इकडे ये. हा मगाशी बाबूच्या बाबूंना घेऊन आला वडे, वडेवाले आपल्या का सगळ्यात पहिला माणूस आहे की ज्याने जास्तीत जास्त फुकट वडे खाल्ले होते म्हणून तो त्याला घेऊन आला. ही माझी एक आठवण आहे आणि आज विनय नाही करणार, कापण्यामध्ये हा पहिला होता. थँक्यू विनय. आता एक गोष्ट सांगायची म्हणजे आमच्या वर्गातला प्रीतम केळकर, आमच्या वर्गातला प्रीतम केळकर, प्रीतम उभा रा प्लीज, भेटायला आलाय तो. तिकडे मुलीचं सेलिब्रेशन चालू आहे वाढदिवसाचं पण तो इथे
ही माझी एक छोटीशी आठवण आहे. 10-9 मध्ये गोडबोले बाई स्पष्टीकरण टिपा लिहा असं काहीतरी असत किंवा स्पष्टीकरण द्या, सगळा वर्ग अगदी शांतपणे लिहित असायचा आणि मध्येच एक आवाज यायचा, बाई थांबा ना, बाई थांबा. तो होता केदार ठकार आणि मी त्याच्या गोष्टी माझ्या मुलीला अजून सांगते. आय मीट हिम, आय डोंट नो तो कुठे आहे मला माहित नाही, केदार जरा शोधून काढ त्याला. अमेरिका, अमेरिका. ओके मंगेश. एक वाक्प्रचार आहे, काय म्हण आहे, वाक्प्रचार नाही सॉरी म्हण रे, म्हण रे, काही पण असं दे. सोनार कुलकर्णी खोत आप्पा यांची संगत नकोरे बाप्पा. माझ्या दोन ज्या आठवणी आहेत ज्या आता मला पटकन आठवल्या, तर त्यातल्या ह्या दोन या चार बलुतेदार आहेत, त्यांच्यातल्या दोघा बलुतेदारांच्या बद्दल आहेत. 10-7 होतो, 5-7 होतो आणि 8-9 होतो. तर आमच्या वर्गात एक या चार चांडा चौकड्यांपैकी जो सोनार आहे तो आमच्या वर्गात होता, केदार हर्जेकर. तर साहेब सोनाराचा मुलगा, तर चांदीचं पेन घेऊन यायचे आम्ही, आपलं ते कुठलं तरी फालतू गळणार पेन घेऊन यायचो की त्याच्या दप्तराला डाग पडलेले असायचे, पण साहेबांचं पेन चांदीचं होतं. तर आम्हाला नॅचरली कुतूहल असायचं, त्याने ते पहिल्यांदा जेव्हा पेन आणलं तेव्हा सगळ्यांना दाखवलं ते, आणि ठीक आहे असं चांदीचं पेन काय, तेव्हा असं खूप सोन्यावर चमकत नव्हतं, कोणाला विषय अट्रॅक्शन संपलं आणि त्याने ते पेन कुठेतरी मिसप्लेस केलं आणि हे कोणालाही माहीत नाही. दुसऱ्या दिवशी तो घरी गेल्यानंतर त्याच्या लक्षात आलं, म्हणजे तो घरी गेल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी लक्षात आलं, सॉरी की दुसऱ्या दिवशी घरी नाही गेला, की पेन नाही आहे. मग त्याची आई, बहुतेक आई आलेली, आणि आम्हाला तेव्हा एखाद्या चोरी वगैरे केलेल्या मुलांचं हे असतं की बाबा दप्तर उलटी करून दाखवा, सगळ्यांची गुन्हेगारांना तसं आमची सगळ्यांची दप्तरं तिकडे ही करून टाकली, सगळ्यांची दप्तरं तपासली आणि मग शेवटी साहेबांच्याच मला वाटतं दप्तरात का घरी कुठेतरी पेन मिळालं ते. तर ही एक आठवण आहे. दुसरे आमच्या वर्गात एक या चार बलुतेदारांपैकी एक खोत होते, अतिशय सज्जन, कमी बोलणारा गुणी असा मुलगा की ज्याला आम्ही कायम छळत राहिलो आणि त्याने कधीही आम्हाला असं उलटं रिप्लाय पण नाही दिला, कधी त्रास पण नाही दिला. तर मध्ये एकदा अशी काही ना काहीतरी फॅड येत असतात प्रत्येक वेळेला, लोक बाकीच्या मुलांना त्रास द्यायची, तर ती आम्ही पिकअप करायचो लवकर. एक असं फॅड आलेलं होतं की समोरच्या मुलाच्या बाकावर का तो चपला काढून बसला की त्या चपला आपल्या पायाने उचलून मागे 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 घेऊन जायच्या, मग ती ते कुठेतरी गायब व्हायच्या, शेवटा शेवटी त्याला जी कुठे मिळेल तिकडे मिळेल, म्हणजे तो मुलगा मधली सुट्टी वगैरे झाली की तो एक चप्पल पायात घालून तो आपली दुसरी चप्पल शोधत असायचा, काही काही वेळा दोन्ही चपला गायब व्हायच्या. तर असं काहीतरी ॲडिशनल इंग्लिश 9 असल्यामुळे आम्हाला काहीतरी जुलूम होता एक ॲडिशनल इंग्लिश म्हणून, तो शाळा भरायच्या आधी अर्धा तास तिकडे आम्हाला घेऊन जायचे खालती 5 इकडे ग्राउंड फ्लोरच्या वर्गामध्ये, तिथे काय ॲडिशनल इंग्लिश म्हणून शिकवायचा प्रयत्न करायचे आणि सगळा टाईमपास असायचा तो, कारण आम्हाला काय त्याच्यात लक्ष नसायचं. अशा त्या ॲडिशनल इंग्लिश असायला मग चांगला उद्योग हाच होता की चपला लोकांच्या इकडे तिकडे फिरवणं. तर त्याच्यामध्ये हा कोचची एक चप्पल फिरवली गेली, त्यात काय दयामाया नसायची की हा गरीब आहे हा चांगला आहे सगळ्यांना नियम साध. तर त्याची चप्पल फिरवली गेली आणि त्याच्यामध्ये सुदैवाने म्हणा दुर्दैवाने म्हणा माझा सहभाग नव्हता. तर आणि आम्हाला कल्पना पण नव्हती की अशी चप्पल त्याची गायब झाली. हा माणूस 5 ग्राउंड फ्लोरवरनं दुपारची शाळा भरली 12:40 पूर्ण वेळ शाळेत होता, पहिल्या बाकावर बसायचा कोपऱ्यात, कोणालाही माहीत नाही याची एक चप्पल गायब आहे आणि कोणालाही सांगितलं नाही, आणि तसाच घरी गेला एक चप्पलेने. दुसऱ्या दिवशी त्याची आई आली त्याच्याबरोबर, उरलेली चप्पल आम्हाला शोधायला लावली पण ती काय चप्पल मिळाली नाही. पण म्हणजे हा एक अजून एक अनुभव आहे की अशी पण मुलं असतात की जी ज्यांना आपण त्रास देतो जाणून बुजून नाही देत ना, आपल्याला आनंद मिळत असतो. तर तशी पण सहन करणारी मुलं पण असतात की जी घरी जातात आणि कोणाबद्दलही त्याने कंप्लेंट केली नाही, वास्तविक कंप्लेंट केली असते तर माझं नाव बाय डिफॉल्ट आलंच असतं, पण त्याने कोणाबद्दलही कंप्लेंट केली नाही कारण त्याच्या आईचा पण रोग आणि बाईंचा पण रोग माझ्याकडे नव्हता. तर ही एक अशी आठवण आहे आणि अशा बऱ्याच आठवणी आहेत, म्हणजे त्याच्यासाठी एक दिवस काय आपल्याला बऱ्याच अशा बैठका करायला लागतील. एवढं बोलून मी
माझा अजून एक शाळेतला मित्र अजित अजित पंडित त्याच्याकडे कुत्र सोपवत जस्ट कंटिन्युइंग त्याची त्याने जी स्टोरी सांगितली तसं दुसरा पार्ट त्याने कदाचित शेअर नाही केला पण मी क्लास त्यावेळेस मॉनिटर असल्यामुळे मला थोडंफार त्याबद्दलची माहिती होती. पुढचं जे एपिसोड झालं ऍक्च्युली इनफॅक्ट ती चप्पल चोरीला गेल्याबद्दल त्याची आई आल्यानंतर ती काही डायरेक्टली आमच्या वर्गामध्ये नाही आली ती पहिल्यांदा सहस्रबुद्धी सरांकडे गेली होती आणि नंतर मग आमच्यावरती ती शोधाशोधीची पाळी आली होती आणि त्याच्यानंतर ऍक्च्युली आम्हाला बोलावलं गेलं होतं. त्यावेळेस मी आणि शैलेश आम्ही दोघं सहस्रबुद्धी सरांच्या खोलीमध्ये गेलो होतो आणि त्यांच्या शिक्षा द्यायच्या तुम्हाला एक एक पद्धती कल्पना आहेच आपल्याला कशा होत्या. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं तुम्ही जर का शोधले नाहीत तर तुम सगळ्या वर्गातल्या मुलांना एक चप्पल इथे ठेवून आज घरी एका चप्पलीची जायला लागेल. सो फायनली वी कुड मेकआउट ऍक्च्युली ते मिळालीच चप्पल कुठेतरी खालती गेली होती. तर अशा सर्वांसाठी आपण एकदा आणि असेच बाकी पण आपले जे शिक्षक असतील नक्की आपण मिसळ जर आभार प्रदर्शन करूया त्यांनी आपल्याला जे हे दिले. दुसरी एक आठवण म्हणजे गोष्ट बँकचा अत्यंत लाडका विद्यार्थी होतो फॉर व्हॉटएव्हर रिझन्स पण त्यामुळे मला एक कन्सेशन होतं. प्रत्येक वेळेस त्यांना वर्गात मराठी किंवा संस्कृत शिकवताना त्यांना शब्दकोश लागायचा मला अजून पण कळलं नाही पण त्यांना शब्दकोश लागायचा आणि त्यातल्या त्यांच्या क्लास टीचरच्या रूममध्ये ते शब्दकोश आणायला पाठवायचे आणि मी जायचो म्हणून माझ्यावर मंगेश किंवा शैलेश त्यांना कोणाला तरी प्रत्येकाला एक मुभा होती जसं काही तो खूप हेवी होता आणि प्रत्येक वेळेस आम्हाला त्यावेळेस यायला लागायचं म्हणजे ते परत परत जायला मिळायचं त्याच्यामुळे त्यामुळे त्यांचा क्लास आम्हाला खूप आवडायचा. ऍटलिस्ट एकदा किंवा दोनदा आम्हाला शब्दकोश आणायला आणि नंतर परत ठेवायला चक्कर मारतायची. अजून चांगली आवडती आठवण म्हणजे बऱ्याच जणांना आपण 14 ऑगस्टच्या आधी 15 ऑगस्टच्या आदल्या दिवशी जे वर्ग सजावट रांगोळी स्पर्धा त्याच्याबद्दल खूप गोड कडू गोड जास्त गोडच आठवणी असतील. दॅट वॉज द ओनली डे वेन ते प्रत्येक आपल्या वर्गामध्ये एक अशी इंडिया पाकिस्तान अशी बॉर्डर लाईन होती या इथून जायचं नाही तिथे जायचं नाही पण त्या दिवशी ती बॉर्डर पूर्णपणे पोचली जायची आणि काही काही वेळा मंगेश आणि आमच्या मुलं मुद्दाम मुलींच्या इथे जाऊन उड्या मारा बाकावरती बेंचेसवरती वगैरे ते प्रकार चालायचे तर तो मुद्दा खूप आवडतो आणि आठवतो सुद्धा. बस दॅट्स अबाउट इट. थँक्यू. थँक्यू. कोण आहे तुम्ही डिसाईड करा. भाग्यश्री आहे की कविता आहे. दोघी दोघी. तुझ्याकडे दोन चॉकलेट आहेत की नाही. चॉकलेटचा प्रश्न आहे रे पण फेअर नो. दोघी आता तू कसं ठरवणार. पट्टी आहे का रे कुणाकडे. सोन्याचं बिस्किट देतो रे दुकानात चॉकलेट येत नाही. केदार मुलगा आहे रे. टाळ्या टाळ्या टाळ्या. किरातला मला वाटतं काही किरातने काहीतरी कम्प्युटर मध्ये आपले पुढचे प्लॅन किंवा एक आयडिया कितपत आपण काय करू शकतो किंवा करायला पाहिजे असं तो त्याच्या एक मनात येतो सांगतो किरात. ऑर्कुटवरती कम्युनिटी चालू केलेली आहे. बरेचसे लोक त्याच्यावरती जॉईन पण झालेले आहेत. नाव आहे पार्ले टेयर्स 1987 बॅच. आता सध्या तरी जवळजवळ 37 जण तरी त्याच्यावरती जॉईन झालेले आहेत. हॅलो. हा आता त्याच्यावरती 37 जण जॉईन झालेले आहेत. मला असं वाटतं की जितके जास्त जण त्या कम्युनिटीवरती जॉईन होतील आपल्याला बरंचसं काही शेअर करता येईल त्याच्यामध्ये म्हणजे आपले विचार किंवा काही. तसं एक गुगलवरती एक कम्युनिटी चालू केलेली आहे ती आहे PTV1987@googlegroups.com. तर त्याच्यावरती पण बरेच लोक जॉईन झाले तर आपण एकमेकांना काही मेसेजेस किंवा काही शेअर करू शकतो इन्फॉर्मेशन आपल्याला जी काही करायची असेल किंवा काही हेल्प म्हणजे कोणाकडनं काही पाहिजे असेल काही म्हणजे आपले विचार वगैरे सगळे मांडता येतील त्याच्यावरती. आणि ह्या दोन ह्याच्यातून आपण एकतर ऑर्कुटवरती कम्युनिटी आहे ती एकतर जॉईन करू शकतो किंवा गुगल ग्रुप जॉईन करू शकतो आणि दोन्ही हे ह्याच्यामध्ये आपण बरेच जण मेंबर झालेलं आहोत ऑलरेडी तर जास्तीत जास्त जण जॉईन होऊन आपण ती कम्युनिटी पुढे वाढवू शकतो. आवी लोक एक क्वेश्चन. आत्ताच्या आत्ता 10 सेकंदाच्या आत एका कागदावर 12 लँग्वेजेस लिहून आणून दाखवा किंवा 12 लँग्वेजेस असलेला कागद दाखवा. कुठे लिहिलंय 12 लँग्वेज मध्ये. व्हेरी गुड. मंदार येणार होता ना स्टेजवर. हो म्हणून तो तयार होता. थांब ना बोलवते ना मनीषला चॉकलेट द्यायला. मनीष इकडे येऊ. एक
एखादी मुलगी मुलगा ज्याच्या हातात छोटी छोटी डायल आहे का कोणी असे कोणी आहे का हर्षेकर म्हणला केदार नव्हे केदारनी टोचले असं म्हणलं काय अजून काय आयडिया अजून काय ज्या मुलीच्या हातात जास्तीत जास्त बांगड्या आहेत हो मला बांगड्या मोजायच्या तुझ्या हातात 16 वकिली मुद्दा काढतो मध्ये संजय शाळेच्या युनिफॉर्म सारख्या म्हटलं नको नको खूप सहज केलं तुम्हाला 10 वर्षात प्लीज आता तरी तुम्हाला फुल पॅन्ट मध्ये बघून दे 10 वर्ष खूप बघितलंय आणि त्यातलं त्यात जर फेलियर असेल तर देवा रे देवा विचारूच नका मला असं वाटतं शाळेच्या आठवणी म्हणजे फक्त अभ्यास आहे का नाही शाळेच्या आठवणी म्हणजे आपल्याला मिळालेली मार्कशीट आहे का नाही तर मला असं वाटतं की बऱ्याचशा खूप साऱ्या आठवणी आहेत आणि मी माझी आठवण नाही सांगणार आहे आपण पहिलीत असताना दगड माती खेळायचो आठवत आहे त्याचं गाणं आठवत आहे कोणाला मी म्हणतो काय चुकलं असेल तर सांगा कोरा कागद निळी शाई आम्ही कुणाला भीत नाही कच्चा लिंबू खात नाही एक पाय नटा आऊट दोन पाय आऊट लंगडीची बात न से बोला बोला लवकर बोला दगड का माती त्याच्यानंतर पहिली ते चौथी एक अतिशय रम्य प्रकार होता शाळेमध्ये तो म्हणजे वर्ग फोडणे आय युज्ड टू लव्ह दॅट कारण एक ज्या वर्गात आपण जातो तिथे आदल्या दिवसाचा अभ्यास नाही दाखवायचा आणि ज्या वर्गात दुसऱ्या दिवशी आपल्या वर्गात जातो तिथे आधीचा अभ्यास नाही दाखवायचा आणि मुली लिटरली रडायच्या मला आठवत आहे वर्ग फोडला की तो मोरे शिपाई यायचा आणि मुली रडायच्या आठवत आहे तुम्हाला मला आनंद व्हायचा आणि माझा वर्गही ठरलेला असायचा मी 1-8 मध्ये चिंतामणी लेलेच्या बाजूला जाऊन बसायचो त्याच्यानंतर मला असं वाटतं आपली काही शेवटची वर्ष होती की आपण पाटी वापरायचो जोडपाटी एक्झॅक्टली मी मुद्दामून जोडपाटी घेतली होती दररोज अभ्यास असायचा की 1 ते 10 काय 10 ते 15 पाणी लिहायचे मी अगदी जपून जोडपाटीच्या आतल्या बाजूला पाणी लिहून आणायचो आणि तेच दुसऱ्या दिवशी वापरायचो मला असं वाटतं प्रत्येकाने जोडपाटी फक्त त्याच्यासाठी घेतली असेल त्याच्यानंतर पहिली ते चौथी एक मुलगा आणि एक मुलगी असं बसवायचे मला असं वाटत खूप जणांनी त्याच्याविषयी वर्गात ती खूप जणांनी ती प्रथा बंद झाली याच्याबद्दल अतिशय हळहळ व्यक्त केली तर मला असं वाटतं की ती प्रथा चालू ठेवली असती तर आपल्याला अनेक सेलिब्रिटी कपल्स मिळाली असती नाही आता तिने सेलिब्रिटी कपल्स वाचून दाखवणार वैशाली जोशी दिनेश गोरे मॅरिड इन द सेम इयर वैशाली जोशी दिनेश गोरे सुनीता विद्वांस दिनेश कर्नाड वैशाली जोशी दिनेश गोरे हे तू कुठे आहेस ही कशाला उठली एक मिनिट मला पूर्ण करायचंय की आपल्या शाळेमध्ये चौथी नंतर आपण लिटरली म्हणजे मुलांनी मुलीशी बोलणं हे पाप आहे असं समजायचो एक मिनिट लेट मी फिनिश आपण पाप आहे असं समजायचो की आम्ही 11वीत जरी गेलो ना तरी आपल्या शाळेतल्या मुलींशी नाही बोलायचो म्हणजे अरे हे विचित्र होतं अतिशय म्हणजे आपण दुसऱ्या शाळेतनं आलेल्या मुलीशी बोलायचो पण आपल्या वर्गातनं आलेल्या मुलीशी नाही बोलायचो अरे ही पार्ले टिळकची आहे नको रे बाबा त्याच्यानंतर रुपाली राऊत तुषार मसूरकर त्याच्यानंतर गायत्री जोगळेकर शकील गर्णे ते आलेले नाही आहेत तुम्ही या तुमचं चॉकलेट नको आणि विनोद प्रकाश शेट्टी आणि अनघा येस म्हणजे
मला हे म्हणायचं आहे की आपल्या शाळेत मुलांनी मुलीशी बोलायचं नाही ह्या रेझिस्टन्सवर मात करून यांनी लग्न केलं, याच्यासाठी यांच्या टाळ्या वाजवल्या पाहिजे. हा माईक वर धरू. हा हा नाही आज वेळ कमी आहे. हा नाही वेळ मला वडायचा आहे की एक ऍक्च्युली जर एक मुलगा एक मुलगी बसवलं असतं तर अशी कितीतरी सेलिब्रिटी कपल्स होती. मला त्यांची नावं अजून माहिती आहेत की ज्यांना इथे उपस्थित राहिले असते हे सगळे. मला असं वाटतं नंतर यांचा फोटो काढला पाहिजे. येस. आपल्या शिक्षा होत्या, शिक्षा ठीक आहे, खतरनाक शिक्षा होत्या. जसे सर्व कॅमेरामॅन एकदम लवकर जवळ येतात ना असे एकदम जवळ आले. अरे उखाणा घ्यायचा आहे का कोणाला? आपण नाही एक प्रश्न प्रश्नही आम्हाला हा पडतो की कधी पण आम्ही सांगितलं की आम्ही दोघं एकाच बॅगचे रमाबाई प्रश्न आम्ही एकत्र आहोत तर सगळेजण विचार काय रे काय प्रश्न होतं म्हणजे हे उत्तर त्यांना म्हणजे आम्हाला सारखं उत्तर द्यायला लागतं नाही. कॉलेजमध्ये आम्ही वेगळे होतो, आम्ही नंतर भेटलो आणि आमचं जमलं. हा प्रश्न हा प्रत्येकाकडनं असतो. इव्हन पहिल्यांदा मी आत्ता बऱ्याच वर्षानंतर भेटल्यानंतर संधी कौलेने मला विचारलं तुम्ही कुठे भेटला. पहिला प्रश्न हा होता प्राथमिक शाळेत बाई जवळ बसवायच्या म्हणजे ती शिक्षा असायची. मी बऱ्याच वेळेला बाईच्या लोंढेबाई होत्या दुसरी त्यांच्या बाजूला बसलेलं अतिशय प्रेमाने बसलेलं त्यांच्या बाजूला. राव सरांची शिक्षा होती ते म्हणजे कानाची पाळी अशी अशी धरायची, अशी अशी कानाची पाळी धरायची. त्याच्यानंतर पीर सरांची एक स्टाईल होती बोलायची हिगडी हिगडी थोडं तुला इकडे इकडे. त्याच्यानंतर सरांची शिक्षा म्हणजे ऍक्च्युली कसं होतं ते बघायचंय ना तीच एक शिक्षा होती. आणि मला असं वाटतं बऱ्याच जणांनी त्या रूमचाही अनुभव घेतलेला आणि त्यांच्या त्या पाच बोटांचाही अनुभव घेतलेला आहे. प्रत्येकाच्या एक शिक्षेच्या पद्धती वेगवेगळ्या होत्या. त्याच्यानंतर प्राथमिक शाळेत एखाद्या मुलाची पॅन्ट मध्ये गडबड झाली की एक शाळेचा युनिफॉर्म होता त्याला सस्पेंडर लावलेला असायचा आणि तो मुलगा तो सस्पेंडर लावून नंतर घरी जायचा. तर मी अशा म्हणजे ही मुलं म्हणजे शाळेतनं घरी जाईपर्यंत लिटरली मुलं चिडवून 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 त्यांना हैराण करायची. ते मला सस्पेंडर अजून आठवत आहे. तो शाळेचा एक टिपिकल युनिफॉर्म होता. काही अनुभव काही अनुभव कसं काय तुला आठवत? अरे मी अजून मला असं वाटतं प्रत्येक जण अजून अर्धा तास बोलू शकतो. मला त्या गोष्टीचा कधी उपयोग करायची वेळ आली. त्याच्यानंतर आता मी मला एक आनंद आठवत आहे. मधली सुट्टी झाली की आपण सगळे एक रुपया दोन रुपये 60 पैसे आपण 10वीत 60 पैशाला वडापाव होता. 1 रुपयाला वडापाव वडा मिळायचा आणि आपण लिटरली धावून गर्दीनी बाबूच्या जवळ जायचो आणि तो जो एक आनंद होता की मला माझा वडा किंवा वडापाव मिळाला तो एक वेगळाच आनंद असायचा. तो म्हणजे ऍक्च्युली आता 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 माझे घेतले पैसे म्हणजे आता मला मिळणार तो एक सॉलिड आनंद होता की आता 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 मला मिळाला. त्याच्यानंतर एक दुसरं एक फिलिंग असायचं बाई पेपर घेऊन आल्या की आज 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 पेपर आणले म्हणजे ना ते त्यांच्या हातात गठ्ठा असायचा आणि मग त्या नंतर सांगायच्या तुमचे नाहीये. लिटरली पण ते सॉलिड एक एक फिलिंग होत. मला असं वाटतं शाळा म्हणजे ना फिलिंगचा कुलाज आहे. त्याच्यानंतर मला असं वाटतं की आपले शिक्षक त्यांनी आपल्याला आता जे ज्या प्रकारे शिक्षक शिकवतात आणि ज्या प्रकारे शिक्षक आपल्या मुलांशी इंटरॅक्ट करतात मला असं वाटतं आपले जे शिक्षक होते ना ते फक्त त्या पगारासाठी शिकवायचे नाही. म्हणजे ते ना ऍक्च्युली त्याच्यापेक्षा पुष्कळ काहीतरी द्यायचे.
म्हणजे मला आठवतंय की लिटरली बाई मारल्यावर ना अशा त्यांना असं रडायला आलेलं असायचं. त्यांना आवडायचं नाही रड की आपण मुलाला मारलाय एखाद्या. मी लिटरली त्यांना रडाय म्हणजे रडेपर्यंत त्या पोचायच्या की याला कसं समजत नाही, त्याला म्हणजे त्या त्या यांनी मारायचं की याला कसं समजत नाही. मी दोन त्याच्यातल्या आठवणी सांगतो. पेंडसेबाईंनी एक पुस्तक सगळ्यांना घ्यायला लावलं होतं. त्या पुस्तकाचं नाव होतं स्वाधीन की दैवाधीन. मला असं वाटतं आठवत असेल कोणाला, ते सेकंड वर्ल्ड वॉर वरचं पुस्तक होतं. आणि त्याच्यानंतर म्हणजे सेकंड वर्ल्ड वॉर वरची पुस्तकं वाचायची एवढी गोडी लागली होती की मी जवळजवळ 20 वाळीपेक सगळी सेकंड वर्ल्ड वॉरची पुस्तकं वाचून काढली होती. योग्य वेळी चांगल्या गोष्टी इंट्रोड्यूस करणं ही पण खूप आवश्यक गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं ते आपल्या मुलांना होत नाही. आपल्याला जो त्रास होतो ना की ते होत नाही, म्हणजे ते कुठेतरी एक पैसा पगार आणि त्याच्या पलीकडचं ते मला असं वाटतं प्रत्येक शिक्षकाने आपल्याला दिलेलं आहे. मला वाटतं आपण सगळ्या हयात आणि न हयात असलेल्या शिक्षकांनी टाळ्या वाजवू. त्याच्यानंतर मला असं विचारलं की मंदार तुला शाळा म्हटली काय आठवत रे. मला शाळा म्हणजे ना पहिल्यांदा आधी आठवतं ते म्हणजे प्लेग्राऊंड. तुम्हाला अजून एक फिलिंग आठवत आहे, वार्षिक परीक्षेचा शेवटचा पेपर आहे आणि तो आपण शेवटचा पेपर देऊन आल्यावर बरीचशी मुलं ग्राउंड मध्ये क्रिकेट खेळायची. मी लिटरली मी आता बॉलर बॉल टाकतोय आणि मला बॉल दिसत नाही तरीही खेळत राहायची. मी ते जे शेवटचा पेपर संपलाय आणि आता मी घरी जाणार आणि आता मी 6वीत जाणार आणि ते एक वेगळंच फिलिंग होतं. आठवतं मला वाटतं प्रत्येकाला आठवत असेल ते की एक ते खतरनाक फिलिंग होतं. मला त्या दिवशी केदार सोनीनी पकडलेला एक कॅचही आठवतो. त्याने सॉलिड जॉन्टी रोड साईड कॅच पकडला होता. मला केदार सोनी म्हटलं की फक्त कॅच आठवतो. आणि मी लिटरली मी घरी जायचो ना तर असं पीस असं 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 होत राहतं ना, तरंगत राहतं. म्हणजे जीव त्या ग्राउंडमध्ये असा तरंगत असायचा. म्हणजे घरी घरी जायलाच नाही पाहिजे, माझा जीव तिथे असा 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 करतो. म्हणजे मला घरी जावंच नाही वाटायचं. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट आहे, मला असं वाटतं शिक्षणाबद्दल मला काय वाटतं ते मी थोडक्यात सांगतो. आय परमिट. मला एक अरुण दातेंचा किस्सा, सुप्रसिद्ध गायक, त्यांचा किस्सा आठवतो की ते इंजिनिअरिंगला असताना एका पेपरमध्ये फेल झाले, किंवा रादर एका सेमेस्टरला फेल झाले. त्यांचे रसिकाग्रणी रामूभैया दाते वडील, त्यांच्याकडे ते गेले की मी फेल झालो बाबा. तर त्यांनी सांगितलं, राजा तू फेल झाला ही एक वेगळी गोष्ट आहे, पण मला सांग तुझ्या वर्गातल्या किती मुलांना तुझ्या एवढं सुंदर गाता येतं. नाही मला असं वाटतं की शिक्षण म्हणजे केवळ तो अभ्यास नाही, हे किती सुंदर पद्धत. मला ते एक वाक्य दरवेळेला शिक्षण म्हणून नेहमी आठवतं. मग शिक्षण म्हणजे काय, तर ते मार्क नाही. मला किती मिळाले, मला किती 89.85, मला 81 हा नाही, किंवा 35% किंवा नापास झालो. मला असं वाटतं माझ्यातला जो कलागुण आहे तो जोपासून पुढे जाणं हे शिक्षण. आणि प्रत्येक शिक्षकाने ते प्रत्येक मुलाला जाणून दिलं पाहिजे. राजा ही तुझी 10वीची मार्कशीट आहे बरोबर आहे, पण तुझ्याबरोबर मी ना एक अदृश्य मार्कशीट देतोय की तू ना संगीतात खूप सुंदर आहेस, तू क्रिकेटमध्ये खूप सुंदर आहेस, तू शारीरिक शिक्षणात खूप सुंदर आहेस. तर ती अदृश्य मार्कशीट आहे. तू ह्या गोष्टीत गेलास, तुला हे अॅव्हेन्यूज आहे, त्या या गोष्टीत गेलास तर तू ग्रेट होऊन येशील. आणि आता मला असं वाटतं की मला राहत नाही, पण मी एक गोष्ट बोलणारच आहे. मला असं वाटतं काही जणांना आवडेल, काही जणांना आवडणार नाही. मला असं वाटतं की आपल्या शाळेत एक नक्की जाणीव होती की मुलाला स्पेशल कोचिंग असायची गरज आहे, स्पेशल कोचिंग असायची गरज आहे, पण ती अभ्यासातच का फक्त. मला असं वाटतं की हा म्हणजे ही वाईट गोष्ट नाही ही की अभ्यासासाठी स्पेशल कोचिंग होती, पण ती स्पेशल कोचिंग संगीतासाठी असायला हवी, तीच स्पेशल कोचिंग शारीरिक शिक्षणासाठी असायला हवी, तीच कोचिंग एखादा मुलगा क्रिकेटमध्ये सुंदर क्रिकेट खेळतो तर क्रिकेटसाठी असायला हवी, एखादा खो खो खेळतो खो खोसाठी असायला हवी, एखादा मुलगा पोहण्यात सुंदर आहे पोहण्यात असायला हवी. मला असं वाटतं की म्हणजे निव्वळ हे की त्यावेळेला जाणीव होती स्पेशल कोचिंग द्यायला हवी. मला असं वाटतं की ती जर दिली असती तर आज खूप सारे इंजिनियर्स, थोडेसे CA, थोडेसे डॉक्टर्स आणि खूप सारे कम्प्युटर प्रोफेशनल्स हे असण्याच्या बरोबरच इथे खूप सारे मिलिटरी ऑफिसर्स असते, इथे खूप सारे पोलीस ऑफिसर्स असते, इथे खूप सारे गायक असते, इथे खूप सारे संगीत तज्ज्ञ असते. मला असं वाटतं की ह्याच्या पुढे आपण आपल्या मुलांपैकी आपल्या मुलांचा योग्य वयात कलागुण ओळखला पाहिजे.
आणि मी एक लेटेस्ट मॅल्कम ग्लॅडवेलचं पुस्तक वाचलं, त्याच्यात त्यांनी सांगितलंय की 10,000 आवर्स ऑफ प्रॅक्टिस मेक्स अ जिनियस. मला असं वाटतं आपल्या प्रत्येकामध्ये आणि आपल्या प्रत्येकाच्या मुलामध्ये एक जिनियस घडलेला आहे, तर आपण प्रत्येकाने तो शोधूया आणि त्याला त्या पद्धतीने जोपासूया. तर मला असं वाटतं की आपण सगळेजण आपल्या घरी एक सचिन तेंडुलकर त्या त्या क्षेत्रातला बनवू शकतो. मला असं वाटतं हे प्रत्येकाने आपलं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपल्या प्रत्येकामध्ये 10-1, 10-2, 10-3 प्रत्येक वर्गामध्ये जिनियस होता आणि कदाचित काही वर्गाची उपस्थिती कमी आहे. त्याचं कारण हे आहे की आपण त्या मुलांना तेवढा कॉन्फिडन्स नाही देऊ शकलो. त्या वर्गातल्या काही मुलांना आपण तेवढा कॉन्फिडन्स नाही देऊ शकलो. मला असं वाटतं की ते सगळेजण आज तेवढ्याच कॉन्फिडन्सनी इकडे आपल्याबरोबर येऊन उभे राहिले असते. मला असं वाटतं ते आपण केलं पाहिजे की फक्त 10-8 आणि 10-9 स्पेशल कोचिंग आहे. काय नाही, संगीताचा एक स्पेशल कोचिंगचा वर्ग असता काय झालं असतं? वैशाली कोणती सामंत तिच्यासारख्या कितीतरी मुली असत्या, संगीत तज्ञ असते सचिन. मला माहिती आहे कितीतरी मुलं क्रिकेटमध्ये गेली असती, रणजीमध्ये नक्की गेली असती. पण काश म्हणजे ते असायला हवं होतं असं मला वाटतं. आणि आहे का वेळ आहे आपल्याकडे श्रीनं? 2 मिनिटात मी कन्क्लूड करतो. मला असं वाटतं पॉईंट कम्प्लीट झाले. मला असं एक वाटतं की आता आपण सगळेजण ह्या स्टेजमध्ये आलेलो आहोत लाईफच्या. मला वाटतं 36, 37, 38 याच्या आसपास आपण आहोत. मला असं वाटतं आपलं सगळ्यांचं जे वय आहे ना ते ॲक्च्युली आत्ता सांभाळण्याचं वय आहे. आपले आई वडील आत्ता खूप प्रेशियस आहेत, अशा एजमध्ये गेलेले आहेत. काही जणांनी त्यांना गमावलं पण असेल. आपण आपल्या आई वडिलांना खूप सांभाळलं पाहिजे. मला ही दरवेळेला फिलिंग होते आपले आई वडील सध्या खूप प्रेशियस आहेत. आपण प्रत्येकाने त्यांना सांभाळलं पाहिजे. आपली मुलं अतिशय संस्कारक्षम वयात आहेत, त्यांना आपण सांभाळलं पाहिजे. आणि दुसरं मला असं वाटतं आपण हे सांभाळलं पाहिजे की आता आपण हे सगळं इथे जमलो की आपण मैत्री सांभाळली पाहिजे. मला असं वाटतं की आपण ही जी सुरुवात केलेली आहे, मला वाटतं की आपण ही जी सुरुवात केलेली आहे ना ही फक्त मजा नाही आहे तर वी शेअर अ लॉट ऑफ थिंग्स. मला तुम्हाला हे मी सांगतो की आता इथे जेवढी मजा आली तेवढीच मजा आम्हाला 4 ते 5 वेळा आम्ही हा इव्हेंट ऑर्गनाईज करण्यासाठी भेटलो त्यावेळेला तेवढीच मजा आली. म्हणजे तो गोल नाही ती जर्नी पण तेवढी सुंदर होती. तर मला असं वाटतं की ह्याच्या पुढे तुम्ही आता ऑर्गनाईज करा असं न सांगता आपण सारे ऑर्गनाईज करूया. मला असं वाटतं की त्या साईटवर गुगलच्या आणि ऑर्कुटच्या मला असं वाटतं प्रत्येकाने स्वतःची मतं मांडावीत, प्रत्येकाने स्वतःच्या सजेशन मांडाव्यात. आणि ॲक्च्युली प्रत्येकाला हे जाणवलं पाहिजे की मी ह्या एक रात्रीपुरता इथे आलेलो नाही आहे, तर आपण 10 वर्षाचा जो पास्ट आहे आपला तो आपण शेअर करतो. तर याच्यासाठी आपल्याला खूप काही करता येईल, शाळेसाठी करता येईल. तर मला असं वाटतं की सगळ्यांनी सोशल वर्क जरी नाही केलं तरी थोडीशी सुरुवात आपल्या शाळेपासून केली तरी मला असं वाटतं हरकत नाही. त्याच्यानंतर एक मध्ये सांगायचं म्हणजे आता जे आपण एंट्रीवर फोटो घेतले त्या फोटोंचं करणार काय? तर फोटोंची डिरेक्टरी बनवणार आहोत. किरातनी सांगायचं राहिलं म्हणून मी आता ऍड करते, तुमचं नाव काय करता जे डिटेल इन्फॉर्मेशन भरून घेतली आहे आणि ती तुम्हाला पोहोचवली जाईल. आता ती कधी पोहोचवली जाईल, काय कधी मिळेल ते तुम्हाला ईमेलवर किंवा जसं कॉन्टॅक्ट करता येईल तसं केलं जाईल. आता फक्त मी कन्क्लुडिंग पार्ट होता. मला एक सांगायचं होतं की याच्यापुढे आपण सतत असे भेटत राहूया आणि याच्यातनं आपण छोटे छोटे ग्रुप्स पण तयार करू शकतो की एखादं संडे ब्रेकफास्टला भेटलं की एखाद्याला संगीतात आवड आहे तर काही मुलं एकत्र भेटली आणि शाळेसाठी संगीत क्षेत्रात हे करता येईल. कोणा मला थोडीशी सोशल वर्कची आवड आहे तर मी आता हा जो तुमचा ब्लड ग्रुप प्रत्येकाचे घेतलेले आहेत तर मी हे करणार आहे की आम्हाला जो रेअरेस्ट ऑफ रेअर ब्लड ग्रुप आहे त्यांना मी कदाचित कॉन्टॅक्ट करीन आणि प्लीज कम फॉरवर्ड. की बऱ्याच वेळेला म्हणजे आत्ताच मला 2-3 असे ब्लड ग्रुप दिसले की ते खूप रेअर आहेत, तर मी त्यांना फोन करीन. शक्य झालं तर प्लीज या तुम्ही सगळेजण, कारण कोणीतरी त्या रेअरेस्ट ऑफ रेअर ब्लड ग्रुपसाठी खूप काय म्हणतात ना की अतिशय दुर्मिळ असतो, त्यांना मी फोन करीन. प्लीज तुम्ही या सगळेजण. आता हा जो निधी आहे मला वाटतं त्याच्याविषयी मी बोलतो. साधारण 20,000 ते 25,000 रुपये उरतील आसपास याच्या. तर मी करंडेबाईंना जाऊन भेटलो, म्हणजे आत्ताच्या मुख्याध्यापिका, त्यांनी मला एक 2-3 सजेशन केल्या. मला असं वाटतं की एक जो मी विचार मांडला त्याच्याबरोबरच पुढे एक प्रस्ताव असा आहे
की शारीरिक शिक्षण ह्याच्यात जास्त बक्षिसं नसतात, आपण त्याच्यात बक्षिसं ठेवायची. शारीरिक शिक्षण संगीतात बक्षीस नाही आहे, संगीतात बक्षीस ठेवता येईल. त्याच्यानंतर खो खो मध्ये बक्षीस ठेवता येईल. नाटकात छान काम करतो त्याच्यासाठी बक्षीस ठेवता येईल. किंवा तुमच्या ज्या काही सजेशन असतील त्या त्या साईटवर तुम्ही सांगितलं की समजा शाळेच्या दृष्टीने काही सांगतोच आहे. आणि अजून तुमच्या ज्या सजेशन असतील, मला असं वाटतं शाळेला वस्तू रूपाने काही देणं त्याची खरं तर काही आवश्यकता नाही आहे. की शाळेकडे खरंच फंड आहे खूप, मला असं वाटतं की जी शाळा करत नाहीये ते थोडंसं आपण करूया. आज सकाळीच मी गोरेबाईंना भेटलो, मला वाटतं गोरेबाई आठवतात सगळ्यांना. त्या आता पोद्दार मधनं रिटायर झालेल्या आहेत आणि त्यांनी परांजपे मध्ये एक सुंदर प्रोजेक्ट सुरू केलाय. की त्या म्हणाल्या की आता खरोखरच म्हणजे आपल्या वेळेला जी मराठी शाळा होती ती खरोखर टॉपला होती. म्हणजे आपण पार्ल्या मुंबईतल्या एक प्रसिद्ध दोन शाळांपैकी एक होतो. आता सध्या मराठी मिडियमचा दर्जा मला असं वाटतं थोडासा वादाचा विषय आहे. तर त्या म्हणाल्या की त्याच्याबद्दल रडायचं कशाला, त्याबद्दल दुःख का व्यक्त करायचं, आपण काहीतरी करूया त्याच्यासाठी. त्या सध्या परांजपे विद्यालयातल्या आणि पार्ले टिळकच्या मुलांना त्यांचा असा प्रस्ताव आहे की जी मुलं कुठे कुठे कमी पडतात ना त्यांच्यासाठी स्पेशल कोचिंग करायचं. तर मी त्यांना जाऊन भेटणार आहे आणि त्यांचाही एक हा प्रोजेक्ट चालू आहे. मला असं वाटतं की हा अतिशय टार्गेट होऊ शकेल की एक्झॅक्ट मुलगा होतकरू आहे, त्याला पुढे जायचं आहे, पण आर्थिक परिस्थितीमुळे तो पुढे नाही जाऊ शकत, त्याचे पालक त्याला दुसऱ्या चांगल्या शाळेत नाही घालू शकत. तर आपण मला असं वाटतं की आपण मराठी मिडियमचे आहोत, तर आता मराठी मिडियममध्ये जी मुलं शिकतात त्यांना मदत करणं आपलं कर्तव्य आहे. तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी मराठी मिडियमच्या जी मुलं शिकतात त्यांना मदत केली पाहिजे. बस मला असं वाटतं की आज वास्तुशोभानी सर्व हे डेकोरेशन आणि हे वेळेवर पुरवलं त्याच्याबद्दल मी आभार मानतो. शाळेने कुठलंही भाडं न घेता तो हॉल आणि हे आपल्याला उपलब्ध केलं आहे त्यांचे मी आभार मानतो. आणि आभार म्हणजे बाहेरच्या एजन्सीचे मानायचे. आम्ही सगळ्यांनी जे काम केलं ना तुम्हाला सांगतो की ह्या इव्हेंट बरोबरच त्याचाही आनंद झाला. तर मला असं वाटतं पुढच्या वेळेला एक 50 मुलं एकत्र आली पाहिजेत पुढच्या इव्हेंटला, तर आपण पुढच्या वर्षी भेटू शकतो. दर दोन वर्षांनी तर नक्कीच भेटू शकतो. मला असं वाटतं की आपण ही जी मैत्री आत्ता घेऊन इथे जातोय ही संपली नाही पाहिजे, ती कंटिन्यू राहिली पाहिजे. थँक्यू. आता मला वाटतं शेवटी आपण सर्व कमिटी मेंबर्स तिकडे येऊन आपण राष्ट्रगीत म्हणूया आणि